एका घरात सुरू असलेल्या अगरबत्ती कारखान्याला आग लागून सुमारे 4.5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची घटना रविवारी मध्यरात्री शाहूनगरमध्ये घडली आहे. आगीत सापडलेल्या व्यक्तीला अथक प्रयत्नानंतर वाचवण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले. याबाबत अग्निशामक दलाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की रात्री 12 सुमारास शाहूनगरमध्ये स्फूर्ती हर्बल्स या अगरबत्ती कारखान्याला अचानक आग लागली. त्यावेळी KR पुनीत ही व्यक्ती कारखान्यातच होती. अगरबत्तीसाठी लागणारे सर्व साहित्य जळावं असल्याने आगीने लगेच पेट घेतला. क्षणाधार्ता आगीचा भडका उडाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बंबाच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. कारखान्यात अगरबत्ती तयार करण्यासाठी लागणारे केमिकल, लाकूड, कच्चा माल, सुगंधी द्रव्यासह इतर अगरबत्ती होती. या साहित्यानेही पेट घेतल्याने जवानांना आग आटोक्यात आणण्यासाठी परिश्रम घ्यावे लागले. आग विझवतानाच पुनीत यांनाही बाहेर काढण्यात आले. सुमारे 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर सोमवारी पहाटे 3:30 सुमारास आग आटोक्यात आणण्यात आली. कारखान्याचे मोठे नुकसान झाले असून सुमारे 4.5 लाखाहून अधिक रुपयांचे साहित्य आगीच्या भक्षस्थानी पडल्याचा अंदाज आहे.